वाह, गरम गरम तेलात तळलेली गरमागरम कचोरी. गणगण गणात बोते. गजानन महाराजांचं निवासस्थान शेगावची प्रसिद्ध कचोरी आज मी खाणार आहे. नमस्कार, भटकंती आणि बरंच काही मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मी आहे ठाण्यातील प्रसिद्ध एकमेव ठिकाण जिथे शेगावची कचोरी मिळते. चण्याचं पीठ आहे आणि स्पेशली शेगावचे फेमस मसाले. खूप सुंदर आहे. तुम्ही या ठाण्यामध्ये आणि शेगावची कचोरी नक्की खा. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भटकंती आणि बरंच काही.